Hello students, welcome to the Sapna's Homeschool YouTube channel. Namaskar Vidyarthanno. Today we are going to solve 4.3 Chasing the Sea Monster lessons warming up, and this lesson is from your 7th standard English textbook. Namaskar Vidyarthanno. आपण 4.3 Chasing the Sea Monster बघतोय. The Jules Verne, a French writer, is known as the father of science fiction. म्हणजे काय की जूल्स वर्ने नावाचे जे फ्रेंच रायटर आहे, फ्रान्स या देशातले एक फ्रेंच रायटर की ज्यांना फादर ऑफ सायन्स फिक्शन म्हणजे वैज्ञानिक ज्या कथा असतात किंवा सायन्स फिक्शनला आपण म्हणू तर त्यांना वडील म्हटलं जातं. म्हणजे त्यांनी या सायन्स फिक्शनला त्यांना एवढा मानाचा किताब दिलेला आहे की फादर ऑफ सायन्स फिक्शन. He wrote about rockets, space travel and submarines when such things were unknown. असं का म्हटलं जातं की आज सबमरीन म्हणजे पाणबुड्या असतील किंवा स्पेस ट्रॅव्हल म्हणजे आपण अवकाशात प्रवास करणं असेल किंवा रॉकेट्स हे जे आत्ता आपल्यासाठी खूप यूज टू आहे, सवयीचं आहे, त्या काळात मात्र जेव्हा हे कोणाला माहितीच नव्हतं त्याबद्दल पहिल्यांदा यांनी लिहिलेलं आहे. In this passage from his novel 20,000 Leagues Under the Sea, ही जी त्यांची नॉवेल आहे, he describes how people on a ship think of the submarine as an animal and try to chase and hunt it. म्हणजे त्या काळच्या लोकांना जेव्हा पाणबुडी माहिती नव्हती आणि मग त्या पाणबुडीला ते कसं एक समुद्री राक्षस समजतात आणि मग त्याच्याबरोबर ते कसं पाठलाग करतात किंवा त्याला हंट करण्याचा प्रयत्न करतात. हंट करणे म्हणजे शिकार करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातनंही सगळी कथा उलगडत जाते. जर कोणाला भेटली ही नॉवेल की 20,000 Leagues Under the Sea त्यांनी नक्की वाचा आणि वाचलं असेल तर मला कमेंट करून सांगा. Certain special words are used to refer the locations on a ship and to its parts. आपल्याला बोटीचं किंवा जहाजाचं एक आकर्षण असतं. मला आहे आकर्षण, तुम्हाला कोणाला आहे का? असं आवडतं का बोट बघायला किंवा बोटीवर प्रवास करायला? किंवा तुमच्यापैकी कोणी केलंय का? अलिबागला वगैरे गेलं किंवा समुद्रकिनारी गेलं तर आपण एक साधारण बोटीचा प्रवास करतो, हो ना? किंवा कुणी कुणी अलिबाग ते कोकण पण प्रवास करतं. तुमच्यापैकी कुणी केलाय का याटवरती किंवा बोटीवरती प्रवास अलिबाग ते कोकण? तर त्या बोटीचे पार्ट्स असतात, ते पार्ट्सची नावं आहेत, ती समजणं आपल्याला गरजेचं आहे. रीड द मीनिंग्स गिव्हन बिलो अँड फाइंड द वर्ड्स अँड द लोकेशन पार्ट इन द पिक्चर गिव्हन बिलो. त्यांनी द मीनिंग्स दिलेले आहेत. सगळ्यात पहिला आहे यार्ड, अ पोल स्लंग अक्रॉस अ शिप्स मास्ट, अ सेल हँग्स फ्रॉम यार्ड. आता आपल्याला दिसतंय इथे यार्ड कुठे आहे, तर हा आहे यार्डचा पोर्शन. मॅस्ट, मॅस्ट म्हणजे काय? टॉल अपराईट पोल ऑन अ शिप, ज्याला शीड म्हणतो आपण की मॅस्ट टॉल अपराईट पोल. तर हा मॅस्ट आपल्याला इथे दिसतोय की एक उंच खांब उभा असतो, हा फार महत्वाचा असतो बोटीसाठी. बो म्हणजे द फॉरवर्ड पार्ट ऑफ द मेन बॉडी ऑफ अ शिप, तर हा जो पुढचा पार्ट आहे हा फार महत्वाचा आहे, बो. डेक, डेक म्हणजे काय? अ फ्लोअर फ्लॅट एरिया बिल्ट ऑन अ शिप, हा जो डेक आहे ज्याच्यावरती लोक उभी राहतात, डेक, हा डेकचा पार्ट बघा. फोर कॅसल, द फॉरवर्ड पार्ट ऑफ अ डेक, फोर कॅसल म्हणजे फॉरवर्ड पार्ट ऑफ अ डेक. स्टारबोर्ड, द राईट हँड साइड ऑफ अ शिप ॲज वन फेसेस फॉरवर्ड, त्याला म्हणतात स्टारबोर्ड, हा बघा. स्टर्न, द रिअर मोस्ट बॅक पार्ट ऑफ अ शिप, जो मागचा भाग असतो बोटी त्याला म्हणतात स्टर्न. आफ्टर डेक म्हणजे अन ओपन डेक नियर द बॅक, याला म्हणतात मागच्या बाजूचा थोडा पुढचा भाग, त्याला म्हणतात आफ्टर डेक. फोर, द पार्ट विच इज ऑलवेज ॲट द फ्रंट वाईल द शिप इज सेलिंग, म्हणजे जेव्हा जहाज प्रवास करतं त्यावेळी हा जो भाग असतो पार्ट विच ऑलवेज ॲट द फ्रंट वाईल द शिप इज सेलिंग, तो कायम पुढे असतो, त्याला काय म्हणतात? फोर. तर इथे आपल्याला दिसतंय फोर, एक मिनिट, फोर आर्ट. तर अशा प्रकारे बोटीचे पार्ट मेन्शन केले होते जे की आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला ही संपूर्ण कथा कळणारच नाही, म्हणून हे पार्ट खूप महत्वाचे कळणं. सो लोकेशन समजण्यासाठी हे पार्ट सांगितलेलं आहे, कारण या स्टोरीमध्ये खूप ठिकाणी या वेगवेगळ्या पार्टचा उल्लेख केलेला आहे. व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला इतर पार्ट्स याचा अर्थ आणि त्याचा वर्कशॉपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.